नमस्कार, आपण पाहताय कोकणशाही चॅनल, कोकणच्या समृद्धीचं. मी चिन्मय गोगळे. कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाचे युवक जिल्हाध्यक्ष प्रफुल्ल सुद्रिक यांच्या मालकीची इनोव्हा कार ओरोस येथे पलटी झाली आहे. त्यातील दोघे जण बाल बचावलेत. प्रफुल्ल सुद्रिक यांची कार घेऊन राजेंद्र शिर्के आणि अमित गुरव हे कामानिमित्त ओरोस येथे आले होते. काम आटोपून कणकवलीच्या दिशेने जात असताना हा अपघात झाला. भगवंतगड कॉजवेवरून पाणी वाहत असताना देखील त्यातून रिक्षा वाहतूक करणं रिक्षा चालकाच्या चांगलंच अंगलट आलं. ही रिक्षा पाण्याच्या प्रवाहानं कलंडून वाहून जाणार होती, परंतु रिक्षा चालकानं रिक्षातून बाहेर उडी घेत ती पकडून धरली. त्यानंतर ग्रामस्थांच्या साहाय्यानं रिक्षाला सुरक्षित किनाऱ्यावर आणण्यात आलं. वाफोली आईरवाडी येथील प्रशांत प्रकाश आईर यांच्या घरात पुराचं पाणी शिरून वीज तार तुटण्याची घटना 18 जुलै रोजी घडली होती. वारंवार तक्रार करून देखील बांधा महावितरण कार्यालयाकडून अद्यापपर्यंत तक्रारीचं निवारण करण्यात आलं नाही. त्यामुळे आईर यांनी महावितरण कार्यालयासमोर बसून आंदोलन करण्याचा इशारा दिलाय. पत्रकार शैलेश मयेकर यांच्या सावंतवाडी खासकीलवाडा येथील घराची भिंत कोसळली आहे. त्यामुळे घराचं मोठं नुकसान झालंय. ही भिंत लगतच असलेल्या संरक्षक भिंतीवर कोसळल्यानं संरक्षक भिंत देखील तुटून पडली आहे. सुदैवाने ही घटना घडली त्यावेळी घरात कोणीही नव्हतं, त्यामुळे मोठा अनर्थ टळलाय. गेले काही दिवस रिक्त असणाऱ्या कणकवलीच्या तहसीलदारपदी दीक्षांत देशपांडे यांची नियुक्ती करण्यात आली आहे. यापूर्वी ते माथेरान येथे अधीक्षक पदावर कार्यरत होते. किरकोळ कारणावरून मारहाण होऊन वृद्ध गंभीर झाल्याची घटना घोडकेवाडी टेमवाडी येथे बुधवारी रात्री घडली. जयराज सोमाश शेटकर असं त्या जखमीचं नाव आहे. याबाबत बबन शेटकर यांच्या विरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आलाय. जयराज शेटकर यांची पत्नी आपल्या गवताच्या कुडीला कोणीतरी आग लावली म्हणून स्वतःशीच बडबडत करत होती. यावेळी बबन शेटकर यांनी या ठिकाणी येऊन तिला शिवीगाळ केली. तसंच हातातील लाकडी रीटनं जयराज शेटकर यांच्या डोक्यावर मारून दुखापत केली. आणि याबरोबरच कोकणशाहीच्या सकाळच्या बातम्यांमध्ये इथेच थांबतोय. पण तुम्ही मात्र ताज्या अपडेट्स जाणून घेण्यासाठी कोकणशाहीचं YouTube चॅनल आता सबस्क्राईब करा, फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेजला फॉलो करायला विसरू नका. धन्यवाद.